डबो क्रमांक B12 का इलो आम्ही खरंच लय मस्त वाटता। आणि हो आमचो संडास हगू खय जाऊचा पाणी एकदम लय थंड पाणी देवगड वर्सेस वेंगुर्ला बाबी मार भाभी आहे खाता चिकन टिक्का आणि जिया आहे खाता पनीर टिक्का। मार बाबा खायचा मारल्या ना आवाज इलो खय मारलं। नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओत। तर आम्ही आता जातो पनवेल का कॅम्प ड्रीमस्केप मध्ये। लय मस्त ते कॅम्पेनिंग करणार आहोत आम्ही, म्हणजे झोपड्यात राहणार आहोत आम्ही। तर आमचं शेवटपर्यंत व्हिडिओ बघत राहा। ये चलो कल सुबह पनवेल निकलना है। अरे हा सुबह पनवेल निकलना है। तर 4 वाजता ते चेकिंग आहे आणि दुसऱ्या दिवशी उद्या संडे आहे, तर उद्या 10 वाजता सकाळी चेकआउट आहे। तर आता वाजले आमचे 1 वाजला, तर 1 वाजता आम्ही आता ठाण्यात जाणार आणि ठाण्यावरून पनवेल का जाणार। चलो पनवेल निकलना है, कल सुबह पनवेल, आज सुबह पनवेल निकलना है। तर मंडळी शेवटपर्यंत व्हिडिओ बघत राहा। आम्ही जातो ड्रीमस्केप पनवेल, लेट्स गो। तर आता डोंबिवलीवरून आम्ही ट्रेन पकडलं आणि आता आम्ही ठाणे स्टेशनला जातो। तर म्हणजे आम्ही आता डोंबिवली स्टेशनवरून ठाणे स्टेशनला इलो आणि आता इथून आम्ही आता पनवेल ट्रेन पकडणार आहोत। चलो कल सुबह, अरे आज सुबह पनवेल निकलना है, चलो चलो लेट्स गो। ठाण्यावरून आम्ही ट्रेन पकडलो, आता पनवेल का जातो। चला लवकर, कल सुबह पनवेल निकलना है। इथून आम्ही गाडेश्वर डॅम का जाणार आहोत, मग रिक्षा पकडूशी लागा। तर आता रिक्षा बघतो खैसून मिळतात ती आणि थैसून गाडेश्वर डॅम। तर आता आम्ही पनवेल स्टेशनवरून रिक्षा पकडलो आणि भावी जी काही भूक लागली आहे त्याच्यासाठी सँडविच घेतलं, पण आता वेळ नाही आमका 4 वाजता ते पोहोचूचा, 3:30 वाजले आहेत आणि आम्ही आता रिक्षेतच खातो आणि आम्ही आता इथून निघतो। चला लेट्स गो। चला जाऊ दे सुसाट आमची रिक्षा। फायनली आम्ही आता कॅम्प ड्रीमस्केप का इलो आणि हय मस्तपैकी गाडेश्वर डॅम हा आणि हय तर आमचा कॅम्प ड्रीमस्केप हा। चला भारी लोकेशन आहे, एकदम मस्त वाटतं एकदम। हे चला, कोणाची वाट बघतास, चला लवकर। तर आता आमचा चेक इन झालेला कॅम्प ड्रीमस्केप। तर आता हय आम्ही बसलो मस्त समोर, एकदम वातावरण मस्त आणि माका वाटतं हे डॅम हा गाडेश्वर डॅम लय मस्त वाटतं। पाणी आता मस्त वाटतं एकदम आणि गार वाटतं। आता पण 4:30 वाजता। तर आता आमचा वेलकम ड्रिंक इलेला असा, भावी जे खुश झाले। कोकम सरबत, या मजा आहे तुमची। तर आता कोकम सरबत पितो आम्ही आणि नंतर आमच्या कॅम्प जवळ जातो। तर आमचे सबस्क्रायबर पण भेटले, आमचे चॅनल बघतात आणि हे गाववालेच आहेत आमचे। हा गेमिंगचा पण हा क्रिकेट खेळू शकतात, बिंदास वगैरे क्रिकेट खेळू शकतात आणि हे आमचे सर्व सबस्क्रायबर पण आहेत। खरंच लय भारी वाटलं तुम्ही भेटलास ते, अरे बाप रे, थँक्यू थँक्यू। हा चला चला। तर आता आम्ही आमच्या कॅम्प जवळ जातो। तर अजून एक आमचे सबस्क्रायबर भेटले, देवगडचो। देवगडात खय, मनसे गावातले, आम्ही विरवाडचे। तर आता थंय आमचं टेंट आहे, थंय जातो आम्ही आता। मस्त वाटतं एकदम। हा थंय स्विमिंग पूल पण हा मस्तपैकी। थंय आता पेयोग जाणार आहोत आम्ही। हा जाऊया पेयोग। B5 हा आणि आमचं B12 डबो क्रमांक B12 कोकण कन्याचो। पुढे आपलो डबो क्रमांक B12 का इलो आम्ही, खरंच लय मस्त वाटतं। आणि हो आमचो संडास हगू खय जाऊचा हय, ह्यो आमचो काय तो आमचो। ए बाबा आमचो खयचो टॉयलेट, ह्यो आमचो। हा हा हे हय जावा, नाही तर थंय जाशाल। आणि ह्यो आमचो टेंट, ब्लँकेट वगैरे सर्व हा मस्तपैकी। जावा झोपा जाव, उशिव बिशिव सर्व हा। सबस्क्रायबर भेटले देवगडात देवगडातला इले असेच बघा आमचे व्हिडिओ। तुम्ही मालूम असे थोडे वेगळेच बोलताय, देवगडवाले ना प्रत्येकाचे। सावंतवाडी, आम्ही वेंगुर्लेवाले। आणि हे चौघांका आमका हे हंतरून घातलेला, 4 उशिव आहेत आणि 4 बुरनूस आहेत आमका आणि हे लाईट आहे आणि फॅन पण आमका। खरं लय मस्त आमचो टेंट, मोठो आहे एकदम भल भक्कम
हाय स्पाइस आणि मस्त एकदम हिरवगार हा. आणि हाय समोरच गाडेश्वर डॅम आहे हो बघा, एकदम मस्त वाटता. आणि हाय छोटे पण आहेत टेंट आणि हे आहे मोठे आहेत. तर आता वेलकम ड्रिंक झालं होतं आमचं, आता हे नाश्ता करतो आम्ही. हे घेवा नाश्ता. तर पॅटीस हा, तर पॅटीस आम्ही आता घेतलं आणि नाश्ता करतो. चला लावलास काय, लॉक केलास काय? तर फायनली आता आमची तयारी झाली आहे स्विमिंग पूल साठी. कपडे चेंज केलं आणि आता जातो स्विमिंग पूलात. पिऊ चला, लेट्स गो. आता चप्पल काढतो आम्ही. रॅक हा, चप्पल ठेवू का? आणि मग आता मी जाते. दीपाली सांगले तू आता काय तर कॅमेऱ्याचा ह्या कर सांभाळ. हा तुम्ही पिओक जाता. लय मोठा स्विमिंग पूल बापरे. दर्यात पिओ. अरे थंडगार पालिया आलेले थंडगार. हे पहिला कोण जंप मारला? हे मारू जंप असं मारायचं. आधी बघून तरी केवढा हाता नाही तर त्यांचे खेळ चाललेले आहेत पाण्यात आहे सर. सरा सरा हा नशीब गावला बॉल तो गेला असताच खाली उतरायच्या उतारात. हे बाहेर इले होत. पाण्यात हवलं असतं ठीक आहे, पाण्याच्या बाहेर इला थंडी वाजता मी लय कुडकुडते मी आपलं पाण्यात जातो. हे काय मारते बघ ना, कोण ना पाठीला डोका आपला. हे भावीची या बघा. हे पाटीवर थांबा तर थांबा. जिया का स्विमिंग शिकवतं. मार हात मार. हे अशी स्विमिंग कोणी केला आपण तरी केला ना कधी. वाजले 7:30 आणि हे आंघोळ बिंगोळ करून कपडे बदलून आता हा इले जेवची वाट बघतात. तर काय 7 वाजता ते जेवण वाढणारच की का तुमका? 8चा टायमिंग हा. आम्ही वाट बघतो, लय भूक लागल्या. आता जेवणाका टाइम हा, त्यामुळे आता भावी जे का आता पनीर हवा झाला. हे पनीर टिक्का मागवलं या का भाजतात बार्बिक्यूचा. आणि हय मी चिकन मागवलंय. हा कर ना. फायनली आमची ऑर्डर इलेली हा. भावी आहे खाता चिकन टिक्का आणि जिया आहे खाता पनीर टिक्का. पनीरचं पीस अरे मोठे आहेत ते. तर थंय आता म्युझिक चालू हा. तर थंयसून इलो आम्ही आता आणि आवाज पण अरे लय मोठं म्युझिक हा. लय भारी प्रोग्राम चालू आता. हे काय खेळूचा, तर थंय खेळूक जातो आम्ही. चला 11 आणि वेंगुर्ला 11 मॅच चालू झालेली आहे. हा भावीला इकडे बॉल टच करायला द्यायचा ना. ती वेंगुर्ला आम्ही देवगड टीम. हा चला कोण जिंकता ते बघूया. चला खेळा. हे का काय जमत नाही. वेंगूर लागल्याचं नाव खराब करशील भावी. अरे बापरे नाही. 2 गोल केलेले आहे मी आणि नाही छापिया उडालेला देवगड वाले जिंकले. 2-0 देवगड 2-0. आता फायनल आहे, फायनल राऊंड. फायनल लास्ट देवगड वर्सेस वेंगुर्ला. भावी मार. भावी लवकर. देवगड 11 विन झालेला आहे. 2-1 असा सामना रंगतदार झालेला होतो. आता वेंगुर्ल्याची सर्व कॅप्टन वेंगुर्ल्याची आता स्वतः उतरलेली आहे बास्केटबॉल साठी. बघूया आता काय जमता काय ते का. अरे बापरे खय टाकता. आणि हो आता परभणीचा नातू आहे इलो हा एक. टाकू का? हे टाक. बघूया हे का काय जमता काय बघूया. काय नाही हे आजी एक जाऊन सांगते तू काय नातू काय कामाचो नाही म्हणून.
तर आता पकडा पकडी आमची चालू झाली आहे. माझ्या ह्यांच्याने डाव दिल्याने आता मी पकडणार आहे. हा चला सुरुवात करा. स्टार्ट. काय कबड्डी हा काय पकडा पकडी हा पाया पडतात ते पोळा घाबरतील. दोघांना आउट झालं केलेला. भावी एक राऊंडला बापरे आउट करूचा आपल्या. भावी आउट भावी आउट भावी भेटला. आता प्लेयर तयार हा प्लेयर तयार. आता कबड्डी हा देवगड 11 वर्सेस चिल्लर पार्टी. चिल्लर पार्टी वेंगुर्ला. चिल्लर पार्टी वेंगुर्ला चिल्लर पार्टी. वेंगुर्ला तुमका ना एकदा गावले तर तयार तयार आहे मी. चला पाया बिया पडा. कबड्डी कबड्डी अरे थांबा ये थांबा. कबड्डी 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 कबड्डी. मटर पनीर आहे, छोले, मटर पनीर आणि छोले आणि चिकन वगैरे जेव्हा असणार. चिकन वगैरे तिकडे काउंटर आहे चिकनचा. तर आता हे व्हेज जेवतात. मग एका व्हेज घेऊन देत आहे. काय नंतर आहे मी ते दाखवा. चिकन मध्ये जात आहे. काय हा मटर पनीर हा. हे मटर पनीर हा. काय छोले छोले काय छोले भात भात आणि काय काय चला व्हेज हा. आणि चिकनचा काउंटर आहे हा. तर थंड नंतर जाते पण एखादी व्हेज घेतो. हे चपाती आहे. चपाती आहे. हे काय चपाती आहे. शिरा स्वीट मध्ये शिरा आहे. मी शिरा पण घेतलं मुजिक ऐकून इलं होतं लाईव्ह मुजिक. आणि हे भावीने घेतल्या ना व्हेज पनीर छोले शिरो आणि भात. आणि जियान पण तास घेतल्या ना. आणि मी हे घेतलंय चिकन सुक्का चिकन ग्रेव्ही आणि चपाती आणि भात. आणि भावी जे आहे जेवतात. आणि हे मुजिक चालू हा. आता आम्ही जेवण घेतो एकदा. तर आता आम्ही जेवण बिवून येलो आणि आता झोपूची तयारी आमची चालू आहे. जियान आपला हंतरून पकडल्या ना. आणि भावी पण आता गेली आतमध्ये. हे ब्रश करूचे नाही यात झोपूक चालला असते. आणि ह्यो आमचो आहे टेंट. रात्री एकदम थंडी पडली आहे. मजबूत थंडी पडली आहे. हे सर्व टेंट आहेत. फॅन काय लावशील थंडीच लागता मारण्याची. सकाळ झाली हा. मस्त वाटतं एकदम. भावी जी आज तशीच उठली आहेत. गुड मॉर्निंग. लय भारी वाटतंय एकदम. आणि आमच्या चौघांचा होता. हे काय एका बसला की का ध्यानस्थ बसला वाटतं. भावी एकदम म्हणजे थंडी लागत होते. ब्लँकेट वगैरे घेऊन झोपलो आम्ही. खरंच मस्त वाटला एकदम. लय भारी वाटला. चला उठा आता. हो उठतो आता फ्रेश होतो आणि नंतर नाश्ता करू जाऊया. उभं पण राहू शकता. एवढं मोठं टेंट आहे. आम्ही उभे राहू. लय मोठं आहे बघा. उभं पण राहू शकतो आपण. एवढं हा म्हणजे 6-7 फुटाचं हा टेंट. लय मोठं आहे. आणि 4 जण आरामात 6 माणसं आरामात झोपू शकतो. आम्ही 4 4 मस्त झोपलो. आईस झोपलो वगैरे मजा येईल. हे चल भावी लवकर फ्रेश हो. मस्त पैकी भावी फ्रेश होता आहे. भारी आरसो बिरसो लावलेलो हा. हाय वेटिंग का आधी बघा. फ्रेश होऊ साठी हे वेटिंग का आहे. मी पण आहे वेटिंग का. माझ्यापासून तुमचा नंबर हा. तर आता आहे नाश्ता सुरू झालो आमचो. भावी जी आहे नाश्ता घेतल्याने मिसळ पाव आणि मस्तपैकी लिंबू बिंबू पिळतात जिया. आणि मी भुर्जी पाव सांगितलंय तर माझं भुर्जी पाव येणार आहे. तर हे आता सुरुवात झाली आहे यांची नाश्त्याची. आता माझी अंडा भुर्जी इलेली आहे. तर मी आधी टेस्ट एक पहिला बाईट घेत आहे. एक नंबर. बघ कसं टाकते तो बघ तू. जमणार का बघतो काय तर. चला खाली जमणार म्हणजे मी काय तुला साधं वाटलं का. अरे नेम बरोबर लावा. नियम चुकलो माझो. थांब तू बघ आता. हा अरे हा काय
चुकलो ने काय झाला या असा आता आता बोला आता मी नाही ऐकत बघ बघ नाही गेलो बिळावर येऊन थांबलो तो बिळाळच थांबलो नाही गेलो त्याच्यात गेलो नाही तो चला थांब ना तुमका नाही जमूचा काय नाही लास्ट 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 बघ ना तू आता एकच चान्स हा हा लास्ट चान्स पाया बिया पडून घ्यावा हा धरलंय आता बघ नेम आता बघ मारा बघ नाही गेलो नाही गेलो असं काय आपटून तो इलो बाहेर पण नाही गेलो नाही शॉर्ट जोरात झाला जरा ताकद कालचं चिकन जास्त झालं एक पॉइंट आहे ना ब्ल्यू आता मॅच सुरू होता सामना सुरू होता देवगड वर्सेस वेंगुर्ला आणि हे बॉल हाणू का बाउंड्री लाईन वर ठेवलेले माणसा हे 1-0 झालं 1-0 झालं सर्व्हिस तुझी 1-0 बॉल हाणून तो हात ठेवलेला माणूस 1-0 झालेला आता सर्व्हिस माझी आहे 1-1 ना किती सर्व्हिस होती ना 0-1 आता बघ अरे दीपालीने बंदूक घेतल्या ना हातात बघूया खय मारतात नीट नीट मार बाबा खयचा मारल्या ना आवाज येलो खय मारलं सायडिंग गेलो दिसतोय डोला पक्षाचा डोला मारा मारा माशाचा डोला माशा दिसत तुमका माशाचा डोला दिसतोय मारा चला अरे बापरे जबरदस्त 6 नंबर 1 नंबर पडला सगळा टाइम बॅग बिग पॅक केलास लॉक करतोय आता हा लॉक करा चावी बिवी करा काय काय गेली ती बघ लोकांच्या टेंट मध्ये लोकांच्या टेंट मध्ये काय करतोय बारक्या चला जेव्हा त्यांचं मन भरला नाही वाटतं अजून टेंट मध्ये बॅग घे चला तो पण आम्ही हे एंड करतो हे आता आम्ही जेवणार आणि नंतर पनवेल का जाणार आणि पनवेल वरतून डोंबिवलीत जाणार आमचा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि तुमचं प्रेम आमच्या स्वीट फॅमिलीला असंच ठेवा भेटू आता नेक्स्ट व्हिडिओ का तोपर्यंत बाय बाय जय महाराष्ट्र येवा कोकण आपलाच असा येवा ड्रीमस्केप आपलाच असा चला बाय बाय आम्ही गेलो आता तू काय जावा आम्ही जाऊन येलो ड्रीमस्केप का आता तुम्ही पण येवा मजा करा बाय बाय